सिंधुदुर्गात ड्रग्स आणि गोमांस तस्करीची हिम्मत करू नये, तसेच इतर अवैध धंदे करणाऱ्यांनी आताच गाशा गुंडाळा। असं करताना कोणी आढळल्यास ती व्यक्ती कुठल्याही पक्षाची असली तरी त्याची गय केली जाणार नाही, असा इशाराच पालकमंत्री, मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिलाय। आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा ड्रग्स मुक्त, कुठल्याही तालुक्यामध्ये कोणीही गोमांसची तस्करी करण्याची कोणी हिम्मत करू नये। मटका, जुगार, ऑनलाइन गेमिंग, व्यवसाय म्हणजे वैश्य व्यवसाय, या कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत गोष्टी ज्याच्यामुळे समाज आणि सिंधुदुर्गाची बदनामी होईल इथे सहन होणार नाही। जे माझे हे पत्रकार परिषद ऐकत असतील त्यांनी आत्ताच आपल्या सगळ्या आशा गुंडाळल्या पाहिजेत। ड्रग्सच्या संदर्भात, बीफच्या संदर्भात कोणीही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची मस्ती चालू ठेवली असेल त्यांनी माझी ही पत्रकार परिषद ऐकल्यानंतर तिकडल्या तिकडेच आपल्या बॅगा विस्तार गुंडाळाव्या। प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम आम्ही करणार। पोलीस यंत्रणा 100% इथे वापरली जाणार। जे काही सडके आंबे आमच्या ह्या सिस्टम मध्ये असतील ज्याच्यामुळे आमची सगळी प्रशासनाची कोण बदनामी करत असेल, कारण का ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या काही आतमधल्या मदतीशिवाय शक्य नाही। कोणतरी आतमधले आमचे सडके आंबे असतात जे त्याला पण मदत करतात आणि त्याच्यामुळे ही सगळी हिंमत वाढते। मी गेली 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला कार्यकर्ता आहे। मला प्रत्येकाच्या नावासकट आम्ही सगळेजण त्या पद्धतीची माहिती बाहेर आणू शकतो। म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने दिलेली जबाबदारी एक जनतेच्या सेवक आहोत म्हणून ते पूर्ण करावी। कोणावरही अन्याय होणार नाही एवढी काळजी मी घेईन, पण जो कोण राज्याच्या विरोधात, जिल्ह्याच्या प्रतिमेच्या विरोधात कोणीही कुठल्याही पद्धतीचा कारभार इथे करायचा विचार पण करत असेल तर त्या ह्या पुढे सहन होणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।